नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर नूतन आणि होमिओपॅथी विथ डॉक्टर नूतनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे। तर माझा आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे खोकला आणि होमिओपॅथी मेडिसिन, आणि जर थोडंसं इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर कफ आणि होमिओपॅथी मेडिसिन। तर यामध्ये मी अशा 5 मेडिसिन सांगणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। अशी नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड करत जाणार आहे। त्यामुळे आता आपण बघूया खोकला आणि होमिओपॅथी मेडिसिन। तर खोकला हा काय येतो तर आपली जी निसर्गाने दिलेली देणगी आपल्याला जी आहे, म्हणजे आपली श्वसन संस्था, तर ती स्वच्छ ठेवण्यासाठी एक रिफ्लक्स येतो, त्याला खोकला असं म्हटलं जातं। म्हणजे खोकला येतो हे एक प्रकारचं चांगलं देखील लक्षण बोललं जातं, पण हे कुठपर्यंत चांगलं बोललं जातं तर जोपर्यंत त्याचे जे आपल्याला काही असे खोकला येतो ही चांगली गोष्ट आहे, पण कधीपर्यंत हा खोकला राहू शकतो, म्हणजे कोणाकोणाचा खोकला 5 ते 6 दिवसासाठी असतो, कोणाचा 1 आठवड्याचा असतो, कोणाचा 2 ते 3 आठवड्याचा जो खोकला असतो त्याला आपण अक्यूट कफ म्हणू शकतो, किंवा शॉर्ट टर्मचा कफ म्हणजे थोड्या वेळासाठी खोकला असतो। आणि क्रॉनिक कफ ज्याला आपण बोलतो, तर क्रॉनिक कफ म्हणजे ज्यांचा खोकला हा 3 आठवड्यापेक्षा जास्त असतो। तर ड्राय कफमध्ये फक्त खोकलाच येत असतो, आणि हा खोकला इतका असतो की ज्याच्याकरून म्हणजे पेशंटला बेंबीच्या देठापासून त्याला खोकला येत असतो, असा हा खोकला येतो। आणि थोडासा ज्याला आपण थोडा कफ पडणारा खोकला म्हणजे वेट कफ म्हणतो, ज्याच्यामध्ये आपल्याला जी कफ पडतो जेव्हा किंवा एक्सपेक्टोरेशन होतं, कफ पडतो तेव्हा तो थोडासा हिरवा दिसतो, तर ह्याला हा थोडासा खोकला जेव्हा अक्यूटकडून क्रॉनिककडे जातो तेव्हा हा वेट कफ असतो, म्हणजे ज्याला आपण प्रकारे डांग्या खोकला पण म्हणतो। तर हा डांग्या खोकला आणि ड्राय कफ याच्यामध्ये खूप डिफरन्शिएशन आहे। ड्राय कफमध्ये पेशंटला जर खोकला येत असेल तर तो एखाद्या ॲलर्जीने पण येतो, एखाद्या हवेने पण येत असतो। आणि वेट कफमध्ये हा खोकला असतो तो जेव्हा पेशंट ड्राय कफ त्याचा तो थोडासा सप्रेस झाला जर एखादा औषध वगैरे घेऊन, तर त्याचं रूपांतर जे होतं ते वेट कफमध्ये होतं। आणि वेट कफमध्ये होणारा खोकल्यामध्ये पेशंटला चेस्ट पेन पण होतं, प्लस त्याच्याबरोबर थोडा फीवर पण येत असतो, आणि फीवर बरोबर पेशंटला दमसुद्धा लागतो वेट कफमध्ये, म्हणजे डांग्या खोकल्यामध्ये। तर अशा प्रकारे खोकल्यासाठी आपण काय काय करू शकतो, कुठले होमिओपॅथी मेडिसिन देऊ शकतो, हे मी या व्हिडिओमधून सांगणार आहे। आता दिवाळीचं वातावरण असल्यामुळे थोडे फटाके वाजत आहेत, ते तुम्हाला व्हिडिओत ऐकायलाच येतील, त्यामुळे त्याकडे इग्नोर करा आणि मी जे सांगते ते माहिती तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा। तर माझी पहिली मेडिसिन आहे क्रॉटन टिग्लियम 30 मेडिसिन। तर ही मेडिसिन कशी दिसते हे मी तुम्हाला इथे चित्र त्याचं लावतेच। तर ही जी मेडिसिन असते जेव्हा तुम्हाला इतका जबरदस्त खोकला असतो, ही मेडिसिन शक्यतो ड्राय कफसाठी आपण यूज करू शकतो। हा इतका खोकला असतो की हा खोकला हा पेशंट झोपला म्हणजे झोपेच्या वेळी ज्यांना हा खोकल्याचा त्रास होतो त्यांच्यासाठी मेडिसिन खूप इम्पॉर्टंट आहे। आणि त्यांना जेव्हा खोकला येतो तेव्हा चेस्ट पेन पण होतं, आणि एक असा घरघर टाईप असा चेस्टमध्ये साऊंड येतो। जर तुम्ही जो व्यक्ती खोकला तर खोकल्यानंतर थोड्या वेळाने जर त्याच्या छातीला आपण कान लावून ऐकलं तर असा हा साऊंड येऊ शकतो। जेव्हा ज्यांना नाईटचं ॲग्रिवेशन जास्त होतं खोकल्याचं, त्यांनी क्रॉटन टिग्लियमचे 30 ड्रॉप्स सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा 1 ग्लास पाण्यामध्ये घेतले आणि रात्री झोपताना पण हे मेडिसिन घेतलं तर तुमचा खोकला नक्कीच जाऊ शकतो। तर ड्रॉसिरा रॉन्डिफोरा ही जी मेडिसिन आहे ही 30 मेडिसिन कशी दिसते हे मी दाखवते। आणि ही जी मेडिसिन आहे याचा जेव्हा खोकला येतो तेव्हा पेशंट इतकं खोकतो की त्याचे जे चेहऱ्याचा जो कलर असतो, जो नॅचरल कलर असतो तो कुठंसं तरी लालसर होतो किंवा थोडासा निळा असं दिसायला लागतो, इतका पेशंटला हा खोकला लागत असतो। आणि खोकून पेशंटला खूप त्रास होतो, इतका त्रास होतो की त्याच्या नाकातून आणि तोंडातून पण ब्लिडिंग होतं। जेव्हा नाकातून तोंडातून ब्लिडिंग होतं आणि खोकला येतो तेव्हा ड्रॉसिरा रॉन्डिफोरा ही मेडिसिन नक्की वापरायला हवी। ड्रॉसिरा रॉन्डिफोरा मेडिसिनचं एक सांगायचं म्हणजे जेव्हा तुम्ही बोलले की तुम्हाला खोकला येतो, किंवा खूप जे लेक्चरर्स असतात ज्यांना कसं असतं की जे हिवाळ्यामध्ये थोडासा ड्रायनेस झाला की लगेच खोकला येत असतो, तेव्हा त्यांच्यासाठी ड्रॉसिरा रॉन्डिफोरा ही 30 मेडिसिन जी आहे ती तुम्ही यूज करू शकता। ज्यांना बोलल्यानंतर, हसल्यानंतर, स्पीकिंग केल्यानंतर जास्त खोकला येतो त्यांच्यासाठी ड्रॉसिरा रॉन्डिफोरा ही मेडिसिन मी सांगते। आणि या मेडिसिन कशी दिसते ह्याचं पण मी
चित्र तर लावते याचं, प्लस डिस्क्रिप्शनमध्ये पण सांगते की मेडिसिन तुम्ही कशी घ्याल आणि याचं ॲग्रिवेशन काय, म्हणजे काय केले की हे जास्त होत असतं. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स पण तुम्ही मधून वाचत जा, इन केस जर तुम्हाला नाव नाही कळलं तर. नेक्स्ट मेडिसिन आहे क्युप्रम मेटॅलिकम. तर क्युप्रम मेटॅलिकम ही जी मेडिसिन आपण जेव्हा बघतो तेव्हा क्युप्रम मेटॅलिकम ही मेडिसिन डांग्या खोकल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जो पेशंट इतका खोकतो की खोकून त्याला दम लागतो, तर अशा पेशंटसाठी क्युप्रम मेटॅलिकम मेडिसिन आपण यूज करायला हवे. आणि क्युप्रम मेटॅलिकममध्ये चेस्टमध्ये पण याचा साऊंड जास्त येतो. क्युप्रम मेटॅलिकम आणि या अगोदरची फर्स्ट मेडिसिन सांगितलेली. तर क्युप्रम मेटॅलिकम ही मेडिसिन ज्यांना खूप क्रॉनिक खोकला आहे त्यांच्यासाठी ही मेडिसिन खूप चांगली करू शकते. ज्यांना थंड हवा किंवा थंड कोल्ड डॅम्प वेदर म्हणतो, म्हणजे दमट हवामानामध्ये गेल्यावर ज्यांना असा खोकला लागतो त्यांच्यासाठी क्युप्रम मेटॅलिकम 30चे ड्रॉप्स सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही 1 ग्लास पाण्यात पण घेऊ शकता, किंवा एक बॉटल असते, त्या बॉटल एक आपली जी नॉर्मल रेग्युलर बॉटल असते 1 लिटर अर्धा लिटरची, त्यामध्ये हे 2 ड्रॉप्स टाकून तुम्ही दिवसभर जरी घेतले तर नक्कीच तुमचा खोकला कमी होऊ शकतो. डुल कॅमेरा तर माझी थर्ड मेडिसिन आहे. तर डुल कॅमेरा ही जी मेडिसिन आहे, जेव्हा तुम्ही कुठल्या तरी थंड हवेच्या ठिकाणी जाता किंवा थंड हवेच्या ठिकाणी जे लोक राहतात किंवा ज्यांना थंडाचा खूप त्रास होतो, थंड आणि डुल कॅमेरा प्लस खोकला असं कॉम्बिनेशन आहे. तर जेव्हा ज्यांना थंड हवेच्या ठिकाणामुळे गार हवा लागल्यामुळे किंवा गार पाणी पिल्यामुळे किंवा जे खूप अशा कोल्ड डॅम्प वेदरचा ज्यांच्यावर लवकर परिणाम होतो अशा लोकांसाठी ही मेडिसिन खूप उपयुक्त आहे. ही मेडिसिन कसं दिसते पण मी दाखवते. त्यामुळे अशा लोकांनी जर थंडीमध्ये जर तुम्हाला असा काही त्रास झाला खोकल्याचा, विशेष याच्याकरून हा ड्राय कफ असतो, तर डुल कॅमेराचे मेडिसिन ड्रॉप तुम्ही 30चे ड्रॉप्स हे सकाळी आणि रात्री किंवा सकाळी एक अर्धा लिटर बॉटलमध्ये 30चे ड्रॉप्स टाकून दिवसभर तुम्ही मेडिसिन घेऊ शकता. आणि आणि रात्री 30चे 2 ड्रॉप्स ॲट अ टाईम जर तुम्ही घेतले तर तुमचा खोकला नक्कीच थांबू शकतो. आणि याचं जे ॲग्रिवेशन म्हणजे जास्त त्रास होतो हा थंडमुळेच होतो. तर ह्यांचा त्रास कमी कसा होऊ शकतो, तर जर तुम्ही यांना कोमट पाणी दिले, गरम कपडे दिले किंवा थोडंसं गरम अशा वातावरणात ठेवलं, ज्यांना थंडीमुळे असा त्रास होतो, तर त्यांच्यासाठी डुल कॅमेरा मेडिसिन देऊन तुम्ही गरम गोष्टी ज्यांना जास्त वापरायला सांगितलं तर हा खोकला लवकरच निघून जाऊ शकतो. तर माझी नेक्स्ट मेडिसिन आहे पल्सिटिला. तर पल्सिटिला ही जी मेडिसिन आहे, तर जे खूप असे तळलेले पदार्थ खातात, म्हणजे बाहेरचं जे खातात तळलेले पदार्थ किंवा तेलकट पदार्थ, तुपकट पदार्थ ज्यांनी खूप खाल्लेले असतात दिवाळीमध्ये, आणि त्याच्यानंतर जो खोकला स्टार्ट होतो लहान मुलांमध्ये म्हणा किंवा वयोवृद्ध म्हणा किंवा जे टीनेजमध्ये, तर त्यांना पल्सिटिला 30चे हे जे ड्रॉप्स घेतले तर त्यांचा खोकला नक्की कमी होऊ शकतो. त्यामुळे पल्सिटिला ही मेडिसिन जर खोकल्यासाठी लहान मुलांसाठी तर खूप इम्पॉर्टंट आहे. लहान मुलांना जर तुम्ही मेडिसिन देत असाल तर त्यांची मेडिसिन द्यायची पद्धत थोडीशी वेगळी असते. एक छोटासा जर तुम्ही कप घेतला, जो आपण चहा पिण्याचा म्हणतो, किंवा त्याच्यापेक्षा थोडासा मीडियम साईजचा जरी कप घेतला तर त्यामध्ये 30चे ड्रॉप्स टाकून तुम्ही हे लहान बाळांना 15 मिनिटांनी 1 तास 15 मिनिटांनी 1 तास असं करून तुम्ही देऊ शकता, जेणेकरून त्यांचा खोकला हा कमी येऊ शकतो. तर असे मी खोकल्यासाठी मेडिसिन सांगितलेले आहेत. जर तुमचे काही शंका असतील किंवा काही असेल तर ते कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवा हे जर सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.